निलिमा चव्हाण हिचा मृत्यू फूड पॉयझननं झाला नसल्याचं आता समोर आलंय। मात्र आता ह्या प्रकरणात वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे। घरच्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आता पोलिसांनी निलिमा चव्हाण ज्या बँकेत काम करत होती त्या बँकेतील कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू केली आहे। त्यामुळे आता निलिमा चव्हाण हिचा बुडून मृत्यू झाला असला तरीही तिला हे टोकाचं पाऊल उचलण्याची वेळ का आली याचा शोध पोलीस घेत आहेत। तिची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं निलिमा चव्हाण हिनं टोकाचं पाऊल उचललं असल्याची शक्यता आता वर्तवली जाते। त्यामुळे आता हा मानसिक दबाव नक्की कसला होता याची मोठी माहिती पोलीस तपासामध्ये समोर येण्याची शक्यता आहे। या सगळ्या प्रकरणी युद्ध पातळीवरती पोलीस तपास सुरू आहे। निलिमा हिच्या मृत्यूनंतर जिल्ह्यातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात मोठी संतापाची लाट उसळलेली आहे। या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यापूर्वीच करण्यात आली आहे। तपास यंत्रणा सगळ्या बाजूनी तपास करत आहेत। या प्रकरणात बँकेतील कर्मचाऱ्यांचा कोणताही संबंध असल्याची माहिती अद्याप तरी तपासात समोर आलेली नाहीये। निलिमावर असलेला मानसिक दबाव कसला आणि कोणाचा या दिशेने आता ह्या प्रकरणात पोलिसांनी माहिती घेण्यासाठी चौकशी सुरू केली आहे। स्टेट बँकेच्या दापोली शाखेत कंत्राटी कर्मचारी तत्वावरती असलेली निलिमा ही डीमॅट अकाउंट उघडणं या संदर्भातील कामांची जबाबदारी निलिमा चव्हाण हिच्यावर होती अशी माहिती पोलीस तपासामध्ये समोर येते। खेड, चिपळूण, दापोली, रत्नागिरी या 4 शाखांमध्ये डीमॅटची जबाबदारी हाताळण्यासाठी कंत्राटी कर्मचारी काम करत आहेत। यामधील एक निलिमा चव्हाण ही देखील होती। सोबतच कोकण आणि गोवा डिव्हिजन जबाबदारी असलेला बँकेचा अधिकारी या सगळ्यांचा मुख्य होता अशी ही प्राथमिक माहिती तपासात समोर आली आहे। दररोज 5 ते 6 डीमॅट खाती ओपन करणं आणि जास्तीत जास्त ग्राहकांजवळ संवाद साधून डीमॅट खात्यासंदर्भात माहिती सांगणं, नवीन डीमॅट अकाउंट ओपन करणं याची मुख्य जबाबदारी या कर्मचाऱ्यांवरती असते। मात्र कोकणात दापोलीसारख्या शहरात आणि तालुक्यात डीमॅट खात्याची इतकी संख्या दररोज नव्यानं येणे ही तशी सहज आणि सोपी गोष्ट नक्कीच नाहीये। कारण दापोली येथे ऑनलाईन शेअर खरेदी विक्रीचे व्यवहार करण्याची संख्या लक्षणीय आहे। सोबतच दापोली येथे अन्य मोठ्या बँकांच्या शाखा आहेत, त्यामुळे स्पर्धा ही मोठी आहे। मूळची चिपळूण तालुक्यातील उमळी या गावची असलेली निलिमा हिच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची आहे। एमकॉम पर्यंत तिने शिक्षण घेतलेलं होतं। दापोली येथून गावाकडे निघालेली निलिमा ही खेड चिपळूण एसटी बसमध्ये बसली आणि यानंतर भरणे येथील जुन्या बंद स्थितीत असलेल्या पुलाकडे ती चालत गेली आणि यानंतरच निलिमा चव्हाण हिनं टोकाचं पाऊल उचललं असल्याचं प्रथमदर्शनी तपासात समोर येत आहे। या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत 100च्याहून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे। जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, पोलीस उपविभागीय अधिकारी मुणगेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दाभोळ पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत। बेपत्ता झालेल्या निलिमा चव्हाण हिचा मृतदेह दाभोळ खाडीत मिळालेला होता। यावेळी तिच्या डोक्यावर आणि भुवयांवरती केस नसल्याचं मोठा संशय निर्माण झालेला होता। वैद्यकीय अहवालात 3 दिवसांपेक्षा अधिक मृतदेह पाण्यात राहिल्यानं केस हे शरीरापासून वेगळे होऊ शकतात हीच दाट शक्यता आहे असं स्पष्ट मत नोंदवण्यात आलेलं आहे अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे। यानंतर आलेल्या आता विसेरा रिपोर्टमध्येही निलिमा हिचा मृत्यू फूड पॉयझनमुळे झाला नसल्याचं स्पष्ट झालंय। दरम्यान आता ह्या प्रकरणात निलिमा चव्हाण घरच्यांनी पोलिसांकडे एका कर्मचाऱ्याचं नाव पोलिसांकडे दिल्याची माहिती आहे। आता त्या दिशेनं पोलिसांनी तपास सुरू केलाय। त्यामुळे आता ह्या प्रकरणाची नेमकी कोणती वस्तुस्थिती समोर येणार हे पाहणं